ए प्रिन्स, कुठे चाललाय तू? प्रिन्स, कुठे चाललाय तू? कुठे चाललाय? डॅम वर चाललाय. कोणता? कडवा डॅम. आम्ही आता चाललेलो आहे कडवा डॅम वर फिरायला चाललेलो आहे. माझी मम्मी वॉक आम्ही जातोय आता. ॲक्च्युली चालतच जातोय. आपल्याला तिकडे जायचं असलं तर ते खाली हा बघा, हा डॅम्प आहे. इथे आम्हाला जायचंय. पहिलवाले बाबांचे बनगाल शशी शशी वगैरे काय लांबत आहे. एवढ्या लांब. चल इकडून ये. आहे उसांचा मळा. उसांचा मळा. प्रिन्स लाल लाल झालाय. प्रिन्स बघू रे इकडे. तोंड तुझं लाल लाल झालाय. प्रिन्स दमला. प्रिन्स बगळा कर. तो बगळा बघ. तिकडे बघ. बगळा जा बघ जा. मन बगळा कवडी दे. दामणगावची नवरी दे. हा व्हाईट वाला. इथं बघ कसं चाललाय. पोहतोय का चालतोय तेच कळत नाही. बघितला. चल भाताची सोंगणी झाली. भाताची सोंगणी. भात संपलंय. कोणता शॉर्टकट आहे? प्रिन्स बघ किती घाबरतो.
प्रिन्स किती आंबा बघ. बापरे प्रिन्स किती आंबा बघ. किती बैल होते? 100%. 100%. काय? एवढी मोठी? हो. तू घाबरला? हो का? हम्म. तुला दिसत होतं. एकदा छोट होत तेव्हा छोट होतं तेव्हा पण हात लावत होता. हो. आता घाबरतो तू? हो. अरे आता माझे डोळे आहेत ना. डॅम आलेला आहे जवळ. येस. डॅम आहे डॅम. मोठा डॅम. काय नाव आहे डॅमचं? कडवा डॅम. अशी बोलत होती. बापरे काय बोलत होती? काय बोलत होती?
मला यायचंय. कसं आहे प्रिन्स? कसं आहे? एक चलो रिटर्न. बघितलं छान आहे ना पाणी. मजा आली प्रिन्स? ए प्रिन्स मजा आली का? हो नाही आली? आली का मज्जा? हो बोल. काय?